नमस्कार। हाय बर नमस्कार नहीं करायचं बर ठीक आहे कर नमस्कार हो नमस्कार करा आजी नमस्कार करा नमस्कार आणि एक राहिलं ना सोनल तू भी कर नमस्कार बर आज काय विशेष हे काय वटाणे वटाण्याचे शेंगा आम्ही आणले वटाणे शेंगा काय किलो भेटले सांगू का नको 130 रुपये किलो भेटलेत बघा आता काय बोलावून काय नाही काय खाव नवीन नवीन चांगलं लागतंय म्हणून आणलेत 2 किलो बर आता गाणे म्हणणार का तू आणि याच्यासोबत आम्ही तुरीच्या शेंगा सुद्धा आणलेल्या पण तुरी खायची आता मन होईना ह्या शेंगाच काय म्हणणार आहे खिचडी आलवटाने भाजी ओके कोमल काय विषय आणि आज स्वयंपाक झाला तुझा वाव आज कोमल चक्क भाकरी सुद्धा केल्या बरं का भाजी कायची भाजी काय मिक्स डाळ वरण ओके आणि भाकरी पण आहे आणि पोळ्या पण आहे आणि भेंडी पण केली सुकं वांग पण केलेलं आहे ओके आणि आज व्हिडिओ आम्ही खूप लेट बनवतोय आणि आमची सोनल बघा गेम खेळतीयस सोनल तुम्हाला सांगू का सोनल जेव्हापासून ट्युशनला जाते तेव्हापासून एक चांगली गोष्ट आहे सोनलला जेवण म्हणजे भूक लागते खूप आता आणि सकाळी लवकर उठते सोनल रात्री लवकर झोपते ओके ने आजी इकडे एकटीच बसली बाबा आजी सांगा काही काय सांगता तुम्ही सांगा गाड्या चालू व्हायची वाट पाणी चालू आहे का एवढे दाणे झाले बघा आणि मी खातोय मी कसं खातोय बघा याच्यातून हे काढून खातोय बारीक बारीक खाते ते गोड लागते हा आणि माहितीये का हे छान लागते तुम्ही म्हणसा तू काय खातो का बरं खातोय व्हिडिओ का बरं बनवत नाहीये तर सगळ्यांच काम केलं कसं जमन नाही का नाही का ब्राजी या तुम्ही पण खायला हा गोड गोड लागतंय मस्त मला भाजी मध्ये खाण्यापेक्षा कच्चेच खाल्लेले आवडतात गुळमट लागते गुळमट लागते छान लागते ना तिघी जणी मिळून 16 जाय शेंगा सुनबाईला आवडते सुनबाईसाठी काय आणलं लागतो गाजर आणलेत बघा खोलून दाखव जिलंबी नाही असते जिलेबी असते जलेबी एवढ्याचा हलवा नाही होत भाई मोठे मोठे लागतात त्याला गाजर हो ना सोनल खाते का मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आम्ही दिवसातून एकदा जेवण जे आहे ना ते सगळेजण सोबत बसून करतो हो की नाही सगळेजण बसून रात्री जेवण जे असतं सगळेजण सोबत बसून करतो नाही काजी सकाळी मेळ नसतो पण रात्री सगळेजण टायमावर जेवण करतात आणि ते म्हणतात ना दिवसातून एकदा तरी जेवण सोबत केलं पाहिजे सगळ्यांनी बसून नाही का राजी आजकाल टीव्ही आणि मोबाईलच्या जमान्यामध्ये कोणी जेवण सोबत करत नाही बसून चांगली ना असंच पाहिजे प्रत्येकाच्या घरात मग टीव्ही पाच जेवण इकडे तिकडे बसून जेवण मेन म्हणजे आता 9 वाजलेत ना तर बरोबर सोनल येते मला बोलायला मामा चला जेवायला तेव्हा सगळेजण जेवायला त्या बसतात तर या आज जेवण करायला आमच्या इथे हो की नाही तर हे बघा काय आहे मैसूर पाक ओके हे मला नाही आवडत हे आमच्या कोमलला आवडत आणि तिने हे कुठून आणलेलं आहे नगरून तिच्या मम्मीने पाठवलं तिला ओके नाही
आजी खाते, आजी कसं आहे? छान आहे. छान आहे का? पण आम्ही काय दोन तीन वेळा फ्रीज मध्ये ठेवले, खूप कडकच झालं माहिती आहे, खा पण वाटत नव्हतं. इट्स ओके, आता खूप नरम लागते. हा, फ्रीज मध्ये ठेवलं तर चांगलं. कसं आजी? बेसनच असत नाही? ओके, छान आहे. म्हणजे जिभेवर ठेवलं लगेच वितळून जात, ही चांगली गोष्ट आहे. तेच जे तुमच्या भाषेमध्ये म्हणतात ते, मला जे बोलायचं समजून जात. आम्ही काय म्हणतो, तोंडात घातला की उघडून जाते मग. तो काय म्हणलं? विरघळून जाते. आई म्हणतो उघडून जाते. ती नाही का शुद्ध मराठी बोलते आजी. ती पोरगी आहे पुणेकडची साईडची. पुणे, पुणे का पुणे? पुणे नाही, अहमदनगर. पण साईड तिकडचीच आहे तुमची. फक्त तरी पण तू भाषा दाखवतीस ना. बरंच अंतर अजून 100 किलोमीटर. आम्ही पुणेरी. गाडी घेऊन आम्ही नाही म्हणत ते. मग नगरचं गाणं वेगळं आहे. तुम्ही ऐकलं पण असं काही नाही. ऐकलं पण असं आता माझी बाज बघा, माझी बाज केली छोटीशी कशी. आपण व्हिडिओ म्हणतोय, हा व्हिडिओ नंतर पाहत तू. व्हिडिओ चालू आहे बेटा. हो की नाही? मला तू सांग, तू आज होमवर्क केला का? नाही केला ना. मग आता उद्या. वा, घरचा होमवर्क कुठं करते? ट्युशन मध्ये. ट्युशन मध्ये काय गोटा खेळते? मग घरी आल्यावर मग तुम्हाला वाटत ना किती गुणी पोरे, शेंगा सोडू लागते. पण तसं काही नाही बरं. हा, तर मारलं पाहिजे चांगलं सरांनी. काऊन मारलं ते बी सांग ना सगळ्यांना. काऊन मारलं होतं? बडबड करत होते आणि पाणी पित होते. मारणार नाही तर काय तुझी पूजा करण का, आरती काढण का तुझी? मग अभ्यास कर होता काय? शाळेत हातावरच मारते. दोन दोन तुझी कुठं मारलं होत सर? तुला गालावर मारलं होत बेटा. मग तू रडली होती काय? पाणी पेटे बरोबर करते. सोमला म्हणजे ना. मग सोम रडत होता काय? सोमला भोगात आणला का सर? सनी सोमेने का? सोमेनी हा सोम ना. भोगात आणला काय? हा मस्त आहे. आजी जेवणचं काय मिळेल? जेवण करायचं का नाही? काय म्हणतो बाबा, ताता हे जे वाटाणे काढलेत ना आम्ही, याचे तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहोत. पण आज नाही, कधी? उद्याच्या दिवशी. उद्या दिवशी आम्ही बनवू व्हिडिओ आणि मग दाखवू. आणि आज काय परत परत तेच ते दाखवलं. आम्हाला आज रेसिपी नव्हती दाखवायची. आमची कोमल म्हणली आज रेसिपी नाही. आपण थोडासच बोलूया व्हिडिओ बनवून काय गप्पा मारू. हा, तर आम्हाला तुम्ही एक डेट सांगा चांगली, जी आम्हाला पटन अशी, त्या दिवशी आम्ही सगळेजण लाईव्ह येऊ काय. आणि आज जाता लवकर जाणार आहे वापस, बस चालू झाले आहे ना. लाईव्ह जायचं का? जायचं का लाईव्ह? जाऊया जाऊया काय. तर आम्हाला व्हिडिओ मध्ये म्हणजे कमेंट मध्ये सांगा लाईव्ह कधी जायचं. तर लाईव्ह जायचं. ओके, बाकी अजून तुम्ही कुठून कुठून आहात, आमचा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतो हे पण आम्हाला कमेंट मध्ये सांगत चला बरं. हा, कुठं गेलं गेलं तर ओळख बिळख दाखव आमच्या आईला. आई जातच नाही घर सोडून, तर काय दाखवायचं? आमच्या कोमला दाखवा, आमच्या सोनलला दाखवा बाबा, पण दाखवा ओळख नाही का. आजी मामा बाग कधी बनवणार? बाग बाग बनवून आपण कधी लवकर आपला बाग.
सरकारी बाग आहे राहणार तो आम्हाला नाही बोलवायचं आपल्या बाग काय पागल झाली काय तू सरकारी आहे बाई सरकारी म्हणजे काय मामी शाळेत जाते ना सरकारी ही खूप प्रश्न विचारते मोठी बाग आहे ना सरकारचा आहे बोलवणारा ते हो का मग आपल्या इथे नवं बाग म्हणजे तर चला हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल लाईक करा कमेंट करा शेअर करा भेटू आपण नव्या व्हिडिओ मध्ये कशी सगळ्यांना बाय बाय करा बाय आजचा व्हिडिओ थोडा छोटा झाला ना ठीक आहे बाय उद्याचा व्हिडिओ मोठा बनू काय बस ना करा जी बाय बाय बाय